आता चक्क फ्लॅटच्या दरात तयार बंगलो. आपल्या घराचं स्वप्न साकार करण्यासाठी कणकवलीत साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची खास ऑफर. उत्कृष्ट डिझाईन, दर्जेदार बांधकाम आणि मुलांना खेळायला बागडायला हक्काचं अंगण उपलब्ध. बंगलोचे मालक होण्यासाठी आजच संपर्क साधा. साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स, कणकवली. मोबाईल नंबर 9420 73 94 18, 86 057 41 030 आणि 95 45 18 99 89. सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी महासंघाचा 35वा वार्षिक व्यापारी एकता मेळावा मंगळवारी 31 जानेवारीला सिद्धिविनायक मंगल कार्यालय वेंगुर्ला इथं सकाळी 10:30 ते सायंकाळी 5:30 या वेळेत होणार आहे. वेंगुर्ला तालुका व्यापारी संघाच्या वतीनं या मेळाव्याची जय्यत तयारी करण्यात आली आहे. हा सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी महासंघाचा मेळावा 31 जानेवारी रोजी मंगळवारी 31 जानेवारी रोजी 35वा मेळावा वेंगुर्ला येथे संपन्न होत आहे. ह्यावेळी आयोजक म्हणून आम्ही वेंगुर्लेकर असल्यामुळे वेंगुर्ल्यातून सिद्धिविनायक मंगल कार्यालय भटवाडी येथे हा मेळावा आयोजित केलेला आहे. सर्व व्यापारी बंधू, नवीन आमचे तरुण व्यापारी ह्यात इन्व्हॉल्व झालेले आहेत. सर्व जण एकत्र येऊन सध्या आता हा सभामंडपाचा सभामंडप सजवण्याचा भोजन कक्ष हे सगळं मंडपाचे काम चालू आहे. सदर उद्या आता मंगळवारी हा जो मेळावा होणार आहे, या मेळाव्याला सर्व सिंधुदुर्ग जिल्ह्यातील व्यावसायिकांनी व व्यापाऱ्यांनी आपापली आस्थापने दुकाने बंद ठेवून सदर मेळाव्यात सामील व्हावे आणि वेंगुर्ल्यात येऊन वेंगुर्ला नगरीतील इतर टुरिझम पॉईंटना भेटी द्याव्या आणि इथे राहून सर्व चांगल्या श्रोत्यांची व्याख्यानाचं सुद्धा आस्वाद घ्यावा ही मी वेंगुर्ला तालुका व्यापारी संघटनेतर्फे सर्व आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बांधवांना कळकळीची विनंती करत आहे. सिंधुदुर्ग जिल्हा व्यापारी महासंघाचा हा 35वा मेळावा आहे आणि वेंगुर्ल्यातला हा 5वा मेळावा आहे. गेल्या 34 मेळाव्याची जी परंपरा आहे त्याला अनुसरून सर्व जय्यत तयारी इथे झालेली आहे. उत्तम भोजन व्यवस्था, उत्तम बैठक व्यवस्था आणि येणाऱ्याचं उत्तम स्वागत करण्याची आम्ही सर्व तयारी केलेली आहे. येणारे यासाठी म्हणजे वैचारिक धन आम्ही लुटायला देणार आहोत. त्यासाठी विविध क्षेत्रातले मान्यवर आम्ही बोलावलेले आहेत. त्यापैकी या कार्यक्रमाचं उद्घाटन आमचे प्रसिद्ध उद्योजक भाई मंत्री हे करणार आहेत आणि चेंबरचे अध्यक्ष हे आमच्या राज्यातली सर्वात मोठी संघटना ते इथे येऊन योग्य मार्गदर्शन करणार आहे. राजकीय क्षेत्रातील या मतदारसंघाचे प्रथम नागरिक आमदार दीपक भाई, प्रथम खासदार विनायकराव राऊत, इथले केंद्रीय मंत्री नारायणराव राणे आणि इथले पालकमंत्री रवींद्र चव्हाण हे सुद्धा या मेळाव्यासाठी उपस्थित राहणार असे त्यांनी सांगितले आहे. सध्या व्यापाऱ्यांना एक मोठी समस्या GSTची भेडसावते आहे. त्यासाठी म्हणून उमेश शर्मा हे GST काउन्सिलचे सदस्य आम्ही बोलावलेले आहेत आणि सारस्वत बँक इथले स्थानिक असून त्याचे संचालक आमचे स्थानिक सुनील सौदागर हे पण येणार आहेत. वीज समस्याच्या बाबतीत महाराष्ट्रातलं अंतिम नाव अभ्यासक म्हणून प्रताप होगाडेंचं आहे आणि ते स्वतः इथे येणार आहे. आता नवीन याच्यात विविध क्षेत्रात काम करणारे तरुण आपल्या याचे विजय केनवडेकर हे अनेक शासकीय समित्यात सध्या काम करतात. त्यांना पण आम्ही निमंत्रित केलं आहे आणि ते पण येणार आहेत. आणि त्यांचे वडील या महासंघाचे संस्थापक आहेत. ही एक दुसरी बाजू आहे आणि त्यांनी ते पुढे काम चालू ठेवत आहेत त्याबद्दल आणि आज मार्गदर्शन करणार आहे. याशिवाय चेंबरचे उपाध्यक्ष 2 इथे येणार आहेत. इतर क्षेत्रातले अनेक मान्यवर येणार आहेत आणि एक वैचारिक धन लोकांना मिळेल. प्रशासक कारकिर्दीत आपल्या कोरोना काळात आपल्या कर्तृत्वाने महाराष्ट्रभर छाप सोडलेली असे आपल्या जिल्हाधिकारी पण येणार आहेत, मंजुलक्ष्मी मॅडम. आणि अशामुळे हा मेळावा सर्वार्थाने यशस्वी करण्यासाठी म्हणून इथले सगळे तरुण कार्यकर्ते व्यापारातले हे प्रयत्नशील आहेत आणि तो होणार याबद्दल कोणाच्याही मनात शंका नाही.
कारण आजपर्यंतची महासंघाची परंपरा आहे, एकजुटीने आणि वज्रमूठ आहे ही व्यापाऱ्यांची, तो त्याच पद्धतीने होणार. जय महासंघ. यावर्षीच्या मेळाव्यात जय्यत तयारी केलेली आहे आपल्या कार्यकर्त्यांनी आणि सर्वोत्कृष्ट अशी सेवा देण्याचा आमचा प्रयत्न राहील. यावर्षी मला वाटतं कोरोनानंतरच्या काळात गर्दीचा उच्चांक व्हावा, व्यापारी बांधवांनी सर्वात जास्त संख्येने वेंगुर्ल्यात उपस्थित राहावे आणि आम्हाला त्यांची सेवा करण्याची संधी मिळावी. नोंदणी प्रत्येक तालुक्यासाठी ठेवलेली आहे आणि सर्वांनी नोंदणी करूनच यावी, कारण बाकी काही सेवेचा त्यांना लाभ घेता येईल त्याद्वारे. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअरवर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप.